नमस्कार, मी प्राजक्ताबाई शापूरकर आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे आमगेल रेसिपी तेंडल्या तळासनी म्हणजे तोंडलीची छान तळसून केलेली भाजी। अगदी सोपी आहे करायला आणि कधीही म्हणजे झटपट एक 10 मिनिटात 5 ते 10 मिनिटात ही भाजी तयार होते आणि खूप टेस्टी लागते। भाकरी असो, चपाती असो किंवा साधं वरण भात आणि ही उपकरी किंवा तळासनी अप्रतिम लागते। कशी करायची चला बघूया। आता तळासनी करण्यासाठी मोस्टली आपण भाजी करताना चिरतो, पण ह्याची खासियत अशी आहे की ही व्यवस्थित आपण दगडाने ठेचून घ्यायची आणि मग ह्याची भाजी करायची। कशी ते दाखवते। खलबत्ता घ्या किंवा तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तो घ्या आणि त्याच्यामध्ये अशी ठेचा। खूप जास्त ठेचायची नाही, फक्त अर्धवट असं त्याचं लुक यायला पाहिजे, साधारणतः असं। अशी मी सगळी ठेचून घेते। आता असे हे तोंडली सगळे ठेचून घेतलेले आहेत। ह्याच पद्धतीने आपल्याला लसूण सुद्धा चढता लागणार आहे, त्यामुळे लसूण सुद्धा आपण छान ठेचून घेऊया। बस आता ह्याच्यामध्ये आपल्याला पहिला तोंडलीला छान मॅरिनेट करायचं आहे। मीठ घालू, यात थोडंसं मीठ जास्त घातलं तरीही चालेल, छान लागतं। चिंचेचा खोळ 1-2 चमचे, तिखट तुम्हाला आवडीप्रमाणे, खरं हे तिखटच छान लागते त्यामुळे थोडीशी तिखट मी चढतीच घालतीये। छोटा चमचा हळद। हे छान आपण एकत्र असं मिक्स करून आता याला छान आपण सगळं लावून घेतलंय। एक 5 मिनिटं मॅरिनेट करत ठेवू, तोपर्यंत फोडणीची तयारी करू। लोखंडाची कढई किंवा पितळेची कढई घ्या, ह्याच्यामध्ये खरपूस अशी ही भाजी होते। कढई गरम करायला ठेवली आहे, तेल घेऊन येते। थोडंसं तेल चढतं लागतं, इथं थोडंसं डायटिंगचा विचार बाजूला ठेवायचा। एक 3 चमचे तेल घातले। तेल छान गरम होऊ दे, मग फोडणी घालायची। तेल छान गरम झालेलं आहे। पहिला आपण मोहरी घालू, विष्णूजींचा हिंग अगदी कमी घालायचा कारण स्ट्रॉंग आहे। लसूण, लसूण चांगला चढता घालायचा आहे, चढता लसूण पाहिजे। नेहमी रेसिपी शूट करताना माझ्या तोंडून मराठीच्या ऐवजी कोकणी शब्द जातात आणि त्यातलाच एक शब्द आहे की चढता। चढता म्हणजे काय? आता आमच्या क्रू मेंबरने विचारलं की चढता म्हणजे काय, तर चढता म्हणजे थोडासा जास्त। आता इथं बघा लसूण छान परतला गेलेला आहे। ही मॅरिनेट केलेली तोंडली जी आहे ती घालूया आणि छान आता परतून घेऊ। पहिला तेलातच परतवायची। छान कोटिंग झालं पाहिजे तिखटाचं त्याला। ज्या भांड्यात आपण तोंडली मॅरिनेट केली होती त्याच्यातच थोडंसं पाणी घालू, म्हणजे हे जे लागलेलं तिखट मीठ आहे हे पुन्हा वेस्ट जाणार नाही। आपल्या फोडणीमध्ये आता याला झाकण लावायचं आणि 5 मिनिटं अगदी सिम गॅसवरती शिजत ठेवायचं। मस्त कलर आला। येस,
बघा मस्तपैकी तळासणी रेडी। आता सर्व करू। चटपटीत चमचमीत झणझणीत अशी ही तेंडल्याची उपकरी किंवा तेंडल्याची तळासणी रेडी आहे। आमगेल रेसिपी असा एक पण ती कण पळयाची, म्हणजेच एकदा तरी करून बघा, केली तर नक्की आवडेल। आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीज।